नमस्कार फ्रेंड्स, ज्योतिष स्वाद या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत प्रसादासाठीचा शिरा. नुकताच श्रावण महिना चालू झाला आहे आणि श्रावण म्हटलं की अनेक घराघरांमध्ये सत्यनारायणाची पूजा केली जाते, तेव्हा हा प्रसाद हमखास बनवला जातो. तर आज आपण ह्याच शिऱ्याच्या प्रसादाची रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी घेतली आहे, तर ह्याच वाटीने आपण सर्व गोष्टी मोजून घेणार आहोत. तर इथे अर्धा वाटी रवा, अर्धा वाटी तूप व अर्धा वाटी साखर घेतली आहे. तर हे तीनही जिन्नस आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 1.25 किलो रवा, 1.25 किलो तूप व 1.25 किलो साखर असंही प्रमाण घेऊ शकता. तर इथे मी आता एक कढई गरम करून घेतली आहे. त्यात मी आता तूप ॲड केलं आहे. तर हे तूप वितळेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. इथे आपलं तूप व्यवस्थित गरम झालं आहे. आता आपण रवा टाकून व्यवस्थित गुलाबीसर होईपर्यंत याला भाजून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा की रवा भाजताना आपण गॅस हा नेहमी कमीच ठेवायचा आहे. तर आपल्याला हा रवा मंद किंवा मीडियम गॅसवरतीच भाजायचा आहे. इथे सतत हा रवा आपल्याला हलवत राहायचा आहे, म्हणजे आपला रवा करपला जात नाही. तुम्ही इथे बघू शकता रवा व्यवस्थित फुलून आला आहे. याला सतत हलवतच राहायचं आहे. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये याचा कलर चेंज होईल. तर इथे बघू शकता आपले 7 मिनिटं झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला रवा अगदी गुलाबीसर असा भाजून झाला आहे व आपल्या रव्याने तूप देखील सोडायला सुरुवात केली आहे. तर या स्टेजला आता आपण यामध्ये दूध ॲड करून घेणार आहोत. तर दुधाचं प्रमाण आपल्याला जितका रवा आहे त्याच्या 2 पट दूध घालायचं आहे. आपण इथे अर्धा वाटी रवा घेतला होता, तर आपण इथे 1 वाटी दूध घालणार आहोत, किंवा तुम्ही अर्धा वाटी दूध व अर्धा वाटी पाणी देखील घालू शकता. तर इथे थोडं थोडं करून मी अर्धा वाटी दूध माझं आता घालून झालेलं आहे. त्यानंतर परत मी इथे अर्धा वाटी असं एकूण 1 वाटी दूध मी यामध्ये ॲड केलं आहे. हे आता आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर रव्याच्या गुठळ्या होतात. तर ही सर्व प्रोसेस करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अतिशय कमी ठेवायची आहे. हे नेहमी लक्षात ठेवा, म्हणजे आपला रवा व्यवस्थित शिजला जातो. तर इथे बघू शकता रव्याने सर्व दूध शोषून घेतलं आहे व आपला मोकळा असा रवा तयार आहे. तर या स्टेजला आता आपण इथे आपली अर्धा वाटी साखर देखील ॲड करून घेणार आहोत. आता ही साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला व्यवस्थित हा रवा साखर विरघळेपर्यंत हलवत राहायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली साखर विरघळली की रवा परत थोडासा पातळ होतो. तर याला परत थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. इथे आता मी थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स व 1 चमचाभर वेलची पावडरही ॲड करू शकता, म्हणजे या रव्याला अजूनच छान टेस्ट येते. तर इथे बघू शकता आपला प्रसादाचा शिरा एकदम छान मऊ लुसलुशीत असा बनून तयार आहे. तेव्हा तुम्ही देखील याचप्रमाणे हा शिरा बनवू शकता. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी ज्योतिष स्वाद या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर इथे आपला शिरा बनून तयार आहे. अगदी मऊ लुसलुशीत असा शिरा आपला झाला आहे. अतिशय छान असा सुगंध घरभर पसरला आहे. चला तर आता आपण हा शिरा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी इथे एका प्लेटमध्ये हा शिरा थोडासा काढून घेतला आहे. यावरतून थोडेसे काजू बदामचे तुकडे व 1 तुळशीचं पानही मी घालून घेतलं आहे. असं म्हणतात की तुळशीचं पान घातल्यावर तो नैवेद्य देवापर्यंत पोहोचतो. तर तुम्हालाही असं वाटतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.